प्रीवियस कॉन्सेप्ट होता मैस रिलेशन. सो मैस रिलेशन दैट इज इट इज अ डिफरेंस बिटवीन स्पेसिफिक हीट एट कॉन्स्टेंट प्रेशर एंड स्पेसिफिक हीट एट कॉन्स्टेंट वॉल्यूम इज इक्वल टू आइडियल गैस कॉन्स्टेंट आर. सो मैस रिलेशन होता आपका सीपी माइनस सीवी इज इक्वल टू आर. सो मोलर स्पेसिफिक हीट सीपी एंड सीवी बिकॉज वी हैव टू कंसिडर हियर वन मोल ऑफ गैस. ओके सो इट इज अ मोलर स्पेसिफिक हीट. Molar specific heat at constant pressure and molar specific heat at constant volume is equal to ideal gas constant R. मतलब हाँ formula पर in terms of specific heat मध्ये जर घेतला तर specific heat मध्ये formula काय येतो तर molar specific heat is equal to molecular mass into specific heat. हा formula 11th मध्ये relation बघितलंय specific heat आणि molar specific heat मध्ये. So molar specific heat is equal to molecular mass into specific heat. Both are at constant pressure and at constant volume. Cv is equal to m naught into Cv, ISV. So this is molar specific heat and this is just a it is a specific heat. Molar specific heat साठी mass अपन one mole of mass consider करतो, जो one mole substance consider करतो, and specific heat मध्ये unit mass consider करतो. स्पेसिफिक हीट मध्ये युनिट मास आणि मोलार मध्ये वन मोल ऑफ मास असं कन्सिडर करतो. मग त्याच्या फॉर्म्युलेत आपण जर रिअरेंज केलं तर इक्वेशन काय आहे सीपी साठी एम नॉट इंटू एस पी मायनस एम नॉट इंटू एस व्ही इज इक्वल टू आर. एम नॉट कॉमन निघेल सो एम नॉट कॉमन घ्या ब्रॅकेट मध्ये एस पी मायनस एस व्ही इज इक्वल टू आर. आणि हाच फॉर्म्युला अजून इक्वेलंट जे मेकॅनिकल इक्वेलंट जे मध्ये घेतलं होतं जे इज अ मेकॅनिकल इक्विवेलेंट हे. आता हे जे मोलर मास इकडे डिनोमिनेटर मध्ये सो एस पी मायनस एस व्ही इज इक्वल टू आर जे अपॉन एम नॉट. हे आपल्याला इक्वेशन मिळेल कशासाठी स्पेसिफिक हीट साठी. मोलर स्पेसिफिक हीट साठी इट इज जस्ट आर आयडियल गॅस कॉन्स्टंट अँड फॉर स्पेसिफिक हीट साठी आर जे अपॉन एम नॉट मोलिक्युलर मास. हे झालं आपलं मेयर्स रिलेशन झालं. लास्ट लेक्चर बघितलं आपण की जो काय आपण कंटेनर घेतला तो कंटेनर मधला गॅसला आपण हीट सप्लाय करणार. तर हीट सप्लाय करत असताना पहिल्यांदा व्हॉल्यूम कॉन्स्टंट ठेवायचा. जी काय एक्सटर्नल हीट आपण दिली ती सगळीच्या सगळी हीट तर एक्सटर्नल हीट सप्लाय टू ए गॅस विच इज यूज टू इन्क्रीज द इंटरनल एनर्जी ऑफ द गॅस. सगळीच्या सगळी हीट इंटरनल एनर्जी इन्क्रीज करण्यासाठी वापरली जाईल. त्यामुळे डी इज इक्वल टू सी व्ही डी टी इक्वेशन घ्या. सेकंड कंडिशन मध्ये त्याच गॅसला सेम टेम्परेचरला हीट सप्लाय करायची पण त्यावेळेचं प्रेशर कॉन्स्टंट ठेवायचं. प्रेशर कॉन्स्टंट ठेवलं सो व्हॉल्यूम इट मे बी चेंज. सो त्यावेळेला जी काय आपण हीट सप्लाय करतो त्या हीटचं डिवायडेशन दोन पार्ट मध्ये होतं. पार्ट ऑफ एनर्जी इज यूज टू इन्क्रीज द इंटरनल टेम्परेचर व इंटरनल एनर्जी ऑफ द बॉडी इंटरनल एनर्जी ऑफ द गॅस. सेकंड वन पार्ट ऑफ एनर्जी इज यूज टू फॉर द वर्क डन. व्हॉल्यूम वाढणार ना त्यामध्ये तिथे वर्क क्रिएट होणार. दोन्ही इक्वेशन जर कंबाईन केले आणि त्याच्यामध्ये आयडियल गॅस इक्वेशन पी व्ही इज इक्वल टू आर डी टी आय एन आर टी एन वन नंबर ऑफ मोल ते रिअरेंज करून इक्वेशन दिलं तर आपल्याला मेयर्स रिलेशन बघितलं मिळेल. हे आपलं लास्ट लेक्चरला ऑलरेडी आपलं बघून झालेलं आहे बरोबर. तर आज आपण हे जे काही मेयर्स रिलेशन बघितले त्या मेयर्स रिलेशन वरून मोनोटॉमिक डायटॉमिक आणि पॉलिटॉमिक गॅस साठी सी पी स्पेसिफिक स्पेसिफिक हीट ऍट कॉन्स्टंट प्रेशर अँड स्पेसिफिक हीट ऍट कॉन्स्टंट व्हॉल्यूम ह्या दोघांच्या व्हॅल्यूज कॅल्क्युलेट करायच्या आणि त्याच्यावरून स्पेसिफिक हीट रेशो सीपी बाय सीव्ही आपल्याला व्हॅल्यूज कॅल्क्युलेट करायचे. तर हे बघत असताना मेयर्स रिलेशन लागणार आहे. हा रेशोचा स्पेसिफिक हीट रेशोचा फॉर्म्युला लागणार आहे. सगळ्यात महत्वाचं आपल्याला लागणार आहे ते डिग्रीज ऑफ फ्रीडम लागणार. तर लास्ट लेक्चरला आपण डिग्रीज ऑफ फ्रीडम पाहिलं. डिग्रीज ऑफ फ्रीडम मध्ये काय मोनोटॉमिकसाठी डिग्रीज ऑफ फ्रीडम वन असतो. टू वन डायमेन्शनल साठी टू डायमेन्शनल असेल तर टू असतो. थ्री डायमेन्शनल असेल तर थ्री हा डिग्रीज ऑफ फ्रीडम ट्रान्सलेटरी मोशन मध्ये असतो मोनोटॉमिकसाठी. डायटॉमिक मॉलिक्युल घेतले दोन मॉलिक्युल्स असतात सेम ऍटम डायटॉमिक. तर डायटॉमिक मध्ये तीन डिग्रीज ऑफ फ्रीडम ट्रान्सलेशनचे असतात दोन डिग्रीज ऑफ फ्रीडम रोटेशनलचे असतात आणि दोन्ही मिळून टोटल किती डिग्रीज ऑफ फ्रीडम असतात फाईव्ह डिग्रीज ऑफ फ्रीडम डायटॉमिक साठी असतात. जर आपण हे रिजिड साठी जर नॉन रिजिड घेतलं तर तिथे ट्रान्सलेशनल मोशन रोटेशनल मोशन प्लस व्हायब्रेटरी मोशन पण आहे. रोटेशनल आणि ट्रान्सलेशनल मोशन साठी एनर्जी डिस्ट्रीब्युशन प्रत्येकासाठी हाफ ऑफ केबीटी होते.
पण व्हायब्रेशनल मोशन मध्ये एनर्जी डिस्ट्रीब्युशन केबीटी होते. हे आपण लास्ट लेक्चर ऑलरेडी इन डिटेल बघितलेलं आहे. लॉ ऑफ इक्विपार्टिशन एनर्जी आणि त्याच्याबरोबर होता तो डिग्रीज ऑफ फ्रीडम बघितलं लास्ट लेक्चरला मेयर्स रिलेशन. आता आपण ज्या काही स्पेसिफिक हीट रेशोच्या व्हॅल्यूज कॅल्क्युलेट करणार आहे त्या एमसीक्यू साठी प्लस न्यूमरिकल्स मध्ये महत्वाचे व्हॅल्यूज आहेत. आता या व्हॅल्यूज आपण थर्मोडायनामिक्स जो काही लेसन बघितला त्याच्यामध्ये आयसोकोरिक प्रोसेस असेल आयसोबॅरिक प्रोसेस असेल तर त्याच्यामध्ये पण आपण न्यूची व्हॅल्यू वापरले बघा. काय काय ठिकाणी न्यूची व्हॅल्यू आपण 5/3 वापरले काय काय ठिकाणी न्यूची व्हॅल्यू आपण 7/5 वापरले. मग कुठल्या आयटम साठी कुठली व्हॅल्यू वापरायची हे कशावरून ठरतात हे तुम्हाला मी आता प्रूफ करणार आहे. लास्ट टाइम थर्मोडायनामिक्स लेसन मध्ये पण मी तुम्हाला बोलले होते ह्या व्हॅल्यूज कशा येतात काय येतात हे सगळं कॅटेगरी मध्ये इन डिटेल आपल्याला बघायचं. तर आपण स्पेसिफिक हीट रेशोची व्हॅल्यूज कॅल्क्युलेट करतो फॉर पहिल्यांदा मोनोटॉमिक ऍसिड. तर आपण हेडिंग दिलं तर चालेल स्पेसिफिक व्हॅल्यूज ऑफ स्पेसिफिक हीट रेशो. व्हॅल्यूज ऑफ स्पेसिफिक हीट रेशो त्यातल्या आपण पहिल्या व्हॅल्यू साठी करतो आपण मोनोटॉमिक साठी. मी एकाच काढून दाखवणार बाकीचं तुम्ही कॅल्क्युलेट करायचं. मोनोटॉमिक गॅस व्यवस्थित समजून घ्या. जे मोनोटॉमिक साठी काढते सेम मेथड डायटॉमिक रिजिड असेल नॉन रिजिड असेल आणि पॉलिटॉमिक साठी असेल. तर मोनोटॉमिक पहिल्याचं व्यवस्थित समजून घ्या बाकीचं आपोआप लक्षात येईल. बस काय कॅल्क्युलेट करताय मोनोटॉमिक ऍसिड्सला मला सांगा मोनोटॉमिक ऍसिड्सला किती डिग्रीज ऑफ फ्रीडम असतात. मोनोटॉमिक ऍसिड्सला डिग्रीज ऑफ फ्रीडम किती असतात बोला. मोनोटॉमिक गॅस साठी डिग्रीज ऑफ फ्रीडम किती असतात. नो जोया नो वर्धा नाही कळलं याचा अर्थ तुम्हाला. यस आदित्य चौगुले गुड व्हेरी गुड श्रेयस. आता मोनोटॉमिक गॅसेस मध्ये जर मोनोटॉमिक गॅस वन यस वर्धा नाव इट इज करेक्ट. मोनोटॉमिक गॅस वन डायमेन्शनल असेल तर वन असतो पण ओव्हरऑल मोनोटॉमिक गॅस तो कोणत्याही ऍक्सिसला जाऊ शकतो थ्री डी सिस्टीम मध्ये. तर मोनोटॉमिक गॅस साठी डिग्रीज ऑफ फ्रीडम किती असतात नेहमी तीन असतात. मोनोटॉमिक गॅस साठी डिग्रीज ऑफ फ्रीडम मोनोटॉमिक साठी डिग्रीज ऑफ फ्रीडम किती असतात टोटल थ्री असतात. आता हे जे काही डिग्रीज ऑफ फ्रीडम आहे ते ट्रान्सलेटरी असतात का. आता ते ऍटॉमिसिटी नाही. दिस मॉलिक्युल इज हाऊ मेनी टाइम्स फ्री टू ऑसिलेट इन विच डायरेक्शन. ओके आता मला सांगा जे काही मोनोटॉमिक आहे एकच मॉलिक्युल आहे मग तर ह्या ठिकाणी जे काही थ्री डिग्रीज ऑफ फ्रीडम आहे हे ट्रान्सलेटरी मोशन साठी असतील का रोटेशनल मोशन साठी असतील सांगा. मोनोटॉमिक साठी ट्रान्सलेटरी मोशन साठी असतील का रोटेशनल मोशन साठी. मोनोटॉमिक असेल तर यस आदित्य करता करे म्हणजे मोनोटॉमिक साठी जे काही थ्री डिग्रीज ऑफ फ्रीडम असणार आहेत सगळे ते तिन्हीच्या तिन्ही डिग्रीज ऑफ फ्रीडम असतील ते आपले ट्रान्सलेटरी मोशन साठी तीन डिग्रीज ऑफ फ्रीडम असणार आहेत. मोनोटॉमिक यासाठी ट्रान्सलेटरी डिग्रीज ऑफ फ्रीडम थ्री डिग्रीज ऑफ फ्रीडम दीज आर थ्री ट्रान्सलेटरी डिग्रीज ऑफ फ्रीडम म्हणत आहे. इट इज अ मोनोटॉमिक असतो. मग आता मला सांगा मोनोटॉमिकला आता किंवा जे काही तीन ऍक्सिस एक्स ऍक्सिस वाय ऍक्सिस आणि झेड ऍक्सिस असणार तर जी काय एनर्जी डिस्ट्रीब्युट केली जाते एका ऍक्सिस साठी एनर्जी किती डिस्ट्रीब्युट केली जाते. एका ऍक्सिस साठी एनर्जी हाफ ऑफ केबीटी इतकी डिस्ट्रीब्युट केली जाते. एका डायरेक्शन साठी एनर्जी एका ऍक्सिस साठी एनर्जी हाफ ऑफ केबीटी इतकी डिस्ट्रीब्युट केली जाते. किती डिग्रीज ऑफ फ्रीडम आहे तीन डिग्रीज ऑफ फ्रीडम आहे म्हणजे एक्स ऍक्सिस जाऊ शकतो वायला जाऊ शकतो किंवा झेडला जाऊ शकतो. मग तीन डिग्रीज ऑफ फ्रीडम असतील तर या ठिकाणी त्या मॉलिक्यूलची जी काही एनर्जी आहे ऍव्हरेज एनर्जी आहे तर ती ऍव्हरेज एनर्जी किती असेल थ्री इंटू हाफ ऑफ केबीटी बरोबर का. ऍव्हरेज एनर्जी किती असेल थ्री इंटू हाफ ऑफ केबीटी एकासाठी हाफ केबीटी आहे मग तिघांसाठी थ्री इंटू हाफ ऑफ केबीटी सो देअर फोर थ्री बाय टू ऑफ के बी टी इक्वेशन यस बघते थ्री बाय टू ऑफ के बी टी मिळेल. मोनोटॉमिक साठी तीन ट्रान्सलेटरी डिग्रीज ऑफ फ्रीडम असतात त्यामुळे तिथली जी काही एनर्जी आहे ती एनर्जी किती असते आपली एकासाठी डिस्ट्रीब्युशन हाफ के बी टी होतं तिघांसाठी डिस्ट्रीब्युशन किती होईल
सी बाय टू ऑफ केबीटी टी कंसेप्ट इज अ डिस्ट्रीब्यूशन. ठीक है, ये एवरेज एनर्जी सारी है ना. इंटरनल एनर्जी आता जी इंटरनल एनर्जी है, इंटरनल एनर्जी चा काय फॉर्म्युला, इंटरनल एनर्जी यू इज इक्वल टू 3 बाय 2 केबीटी इनटू अवोगाड्रो नंबर. इंटरनल एनर्जी इज इक्वल टू एवरेज एनर्जी इनटू अवोगाड्रो नंबर, इंटरनल एनर्जी ऑफ मोल ऑफ, इंटरनल एनर्जी म्हणजे नंबर ऑफ मोल ने आपण काय करा मल्टीप्लाई करा. आता मला सांगा बोल्ट्झमन कॉन्स्टंट आणि अवोगाड्रो नंबर या दोघांचं मल्टीप्लिकेशन काय येतं. बोल्ट्झमन कॉन्स्टंट आणि अवोगाड्रो नंबर दोघांचं मल्टीप्लिकेशन काय येतं. आयडियल गॅस, यस भक्ती, यस आदित्य, व्हेरी गुड, यस स्नेहश, दोघांचं मल्टीप्लिकेशन काय येतं. आयडियल गॅस कॉन्स्टंट आर येतं. हे जे इक्वेशन आहे मी इंटरनल एनर्जी इज इक्वल टू पी बाय टू ऑफ आरटी लिहिलं तर चालेल का. केबी आणि इंटू एल एफ अवोगाड्रो नंबर आणि बोल्ट्झमन कॉन्स्टंट दॅट इज इक्वल टू आर आयडियल गॅस कॉन्स्टंट, चालेल ना. कळतंय मोनोटॉमिक साठी बघतो मी डिटेल मध्ये व्यवस्थित बघा. नंतरच्या वेळेला डायटॉमिक साठी वगैरे फक्त डिग्रीज ऑफ फ्रीडम चेंज होतो, बाकीची प्रोसेस सेम. मोनोटॉमिक साठी डिग्रीज ऑफ फ्रीडम 3 ट्रान्सलेटरी डिग्रीज ऑफ फ्रीडम आहे. त्यामुळे एनर्जी डिस्ट्रीब्युशन किती होते 3/2 ऑफ केबीटी होते. इच मोल साठी इंटरनल एनर्जी काढत असताना अवोगाड्रो नंबर ने मल्टीप्लाय करतो. सो बोल्ट्झमन कॉन्स्टंट इंटू अवोगाड्रो नंबर दॅट इज इक्वल टू आर आयडियल गॅस कॉन्स्टंट. आपल्याला मिळेल आयडियल गॅस कॉन्स्टंट. आता पुढे ही झाली इंटरनल एनर्जी झाली. आता मोलार स्पेसिफिक हीट एट कॉन्स्टंट व्हॉल्यूम, मोलार स्पेसिफिक हीट एट कॉन्स्टंट व्हॉल्यूम म्हणजे काय. सी व्ही आला, मोलार स्पेसिफिक हीट एट कॉन्स्टंट व्हॉल्यूम दॅट इज अ सी व्ही. मोलार स्पेसिफिक हीट कॉन्स्टंट व्हॉल्यूम फॉर्म्युला काय, डी यू बाय डी टी ना. मोलार स्पेसिफिक हीट एट कॉन्स्टंट व्हॉल्यूमचा फॉर्म्युला डी यू बाय डी टी. आता यू ची व्हॅल्यू माहितीये की नाही, म्हणजे फॉर्म्युला काय आहे या ठिकाणी, डी बाय डी टी ऑफ पी बाय टू ऑफ आर टी मिळेल. किंवा थोडक्यात एनर्जी डिवायडेड बाय टाइम, इंटरनल एनर्जी डिवायडेड बाय सॉरी टेम्परेचर, एनर्जी डिवायडेड बाय टेम्परेचर स्पेसिफिक हीट आपण म्हणतो. मोलार वन मोल ऑफ गॅस घेतले ना, वन मोल घेतले ना आपला. फॉर्म्युला कसं आहे, क्यू इज इक्वल टू सी या डेल्टा टी असा फॉर्म्युला आहे की नाही. सी इज इक्वल टू काय होतं, क्यू अपॉन एम डेल्टा टी आहे की नाही. एम किती घेतलं, वन मोल ऑफ मास साठी घेतलं तर एम येणार नाही की नाही. एनर्जी डिवायडेड बाय टाइम टेम्परेचर येईल ना फक्त. सो एनर्जी डिवायडेड बाय टेम्परेचर, कळलं फॉर्म्युला. एनर्जी डिवायडेड बाय टेम्परेचर, लक्षात आलं का फॉर्म्युला. डी बाय डी टी चा आंसर किती आहे. सो सी व्ही इज इक्वल टू किती आहे, 3/2 ऑफ आर टी आहे का, सॉरी 3/2 ऑफ आर येईल का. मोलार स्पेसिफिक हीट 3/2 ऑफ आर येईल का बघा. मोलार स्पेसिफिक हीट एट कॉन्स्टंट व्हॉल्यूम 3/2 ऑफ आर, लक्षात आलं. आपण काय काढायचं, आपल्याला व्हॅल्यूज ऑफ स्पेसिफिक हीट रेशो म्यू ची व्हॅल्यू काढायची आहे. सो सीपी अपॉन सीव्ही ची व्हॅल्यू आपल्याला कॅल्क्युलेट करायची. सीव्ही ची व्हॅल्यू मिळाली 3/2 ऑफ आर. नेहमी लक्षात ठेवायचं जे काही डिग्रीज ऑफ फ्रीडम असतो तेवढीच त्याचा सीव्ही असतो, 3/2 ऑफ आर. आता मेयर्स रिलेशन युज करा. मेयर्स रिलेशन काय, CP minus CV is equal to R, mass relation आहे. CP काढता येईल का नाही. सो देअरफॉर CP is equal to R plus CV minus CV, राईट साईडला गेलं तर प्लस CV. सो दॅट इज इक्वल टू R plus CV ची व्हॅल्यू काय, 3/2 ऑफ R पुट करा. CV रिप्लेस बाय 3/2 ऑफ R. R कॉमन निघेल, R कॉमन घ्या ब्रॅकेट मध्ये 1 plus 3/2. यस साक्षीकरण, 1 plus 3/2 दॅट इज 5/2. 5/2 इंटू आर, 5R/2 इक्वेशन मिळेल. म्हणजे आपल्याला या ठिकाणी सीपीची व्हॅल्यू काय मिळेल, सीपी इज इक्वल टू 5/2 ऑफ आर मिळेल का. सीपी इज इक्वल टू 5/2 ऑफ आर, कळतंय, कळलं का. मग आपल्याला स्पेसिफिक हीट रेशो काढायचा आहे म्यू. तर स्पेसिफिक हीट रेशो म्यू इज इक्वल टू सीपी अपॉन सीव्ही. सीपी ची व्हॅल्यू किती आली आहे, सीपी
CV is P by 2 of R. And T kutna ala? RR cancel, 2 cancels. So mu is equal to 5 by 3. That is the value of mu, specific heat ratio 5 by 3 for monoatomic gas. Kalla ka baga? Monoatomic gas sati huge value is here. Clear? So fine. Degrees of freedom? 3. Energy distribution ekala kiti asta? Half cavity. Tigan se milun? 3 by 2 cavity. Internal energy into Avogadro number. Avogadro number into Boltzmann constant, ideal gas constant. Specific heat at constant volume CV du by dt. So TT cancel 3 by 2 of R. This is the value of CV. By using Mayer's relation, Cp minus Cv is equal to R. So by rearranging this equation, we get Cv. Put the values of Cp, put the values of Cv 3 by 2 of R. So Cp is equal to 5 by 2 of R. So we know Cv, Cp by putting the values of specific heat ratio Cp by Cv, we get 5 by 3. Okay, clear, laksha wala mutual value. Tama jitha jitha apan monatomic gas molecule ghetlela hai. Ta monatomic gas molecule sati, mutual value nehmi kiti asel 5 by 3 asel. So for each monatomic gas, mu is equal to 5 by 3. Okay, so write down this one, be fast. Ata hechananta, dusra formula kutla bagnar apan, diatomic sati. फक्त डिग्रीज ऑफ फ्रीडम फक्त चेंज करायचे बाकी जर एरेशन आज येते म्हणजे कोणता एवरेज एनर्जी साठी असेल इंटरनल एनर्जी साठी असेल सीपीसी मेथड तीच फॉलो करायची डिग्रीज ऑफ फ्रीडम बदलले पण व्हॅल्यूज पण त्या पद्धतीने चेंज होते ओके चलो चला नेक्स्ट आता डायटॉमिक मी सांगते त्या पद्धतीने तुम्ही चेंज करायचे त्याच्यामध्ये हा पीडीएफ मध्ये आहे ना हो आयुष टॉपिक कंटिन्यू करणार उद्या मी आता काय टॉपिक साठी बघूया सेकंड डायटॉमिक गॅस आता डायटॉम मध्ये दोन प्रकार आहेत रिजिड आणि नॉन रिजिड आता आधी त्यातला आपण रिजिड बघणार आहे डायटॉमिक गॅस मधला पहिला बघणार आहे आपण रिजिड डिग्रीज डायटॉमिकला डिग्रीज ऑफ फ्रीडम किती असतात डिग्रीज ऑफ फ्रीडम डिग्रीज ऑफ फ्रीडम किती असतात डायटॉमिकला 5 असतात ना त्यातले 3 ट्रान्सलेटरी आणि 2 रोटेशनल तर हे जे 5 आहे त्या 5 पैकी 3 डिग्रीज ऑफ फ्रीडम ट्रान्सलेटरी मोशन चे असतात आणि 2 डिग्रीज ऑफ फ्रीडम रोटेशनल मोशन साठी चे असतात बरोबर एकासाठी एनर्जी किती डिस्ट्रीब्यूट होते ट्रान्सलेटरी असेल ना तर रोटेशनल असेल एकासाठी एनर्जी किती डिस्ट्रीब्यूट होते हाफ कॅव्हिटी डिस्ट्रीब्यूट होते एकासाठी एनर्जी एकासाठी हाफ केबीटी एवढं डिस्ट्रीब्युशन होतंय तर 5 मोलिक साठी किती होईल 5 बाय 2 केबीटी होईल म्हणजे या ठिकाणी आपली जी काय एवरेज एनर्जी आहे सो एवरेज एनर्जी इज इक्वल टू 5 बाय 2 ऑफ केबीटी ट्रान्सलेटरी आणि रोटेशनल दोन्ही मोशन साठी हाफ केबीटी डिस्ट्रीब्युशन होते किती डिग्रीज ऑफ फ्रीडम आहे टोटल 5 डिग्रीज ऑफ फ्रीडम आहे मग 5 साठी डिग्रीज ऑफ फ्रीडम किती आहे म्हणजे एनर्जी किती डिस्ट्रीब्यूट होणार 5 बाय 2 ऑफ केबीटी 5 मोलिक साठी एनर्जी डिस्ट्रीब्यूट केली जाते लक्षात आलं इंटरनल एनर्जी काढा ही एवरेज एनर्जी झाली इंटरनल एनर्जीला काय करायचं या एनर्जीला अवोगॅड्रो नंबरने मल्टिप्लाय करायचं सो फाइव बाय टू ऑफ के बी टी इन टू एवोगाड्रो नंबर यस भक्ति वेरी गुड मग के बी आणि एवोगाड्रो नंबर बोल्ट्झमन कॉन्स्टंट आणि एवोगाड्रो नंबर दोघांचे काय तयार होतं आयडियल गॅस कॉन्स्टंट तयार होईल सो फाइव बाय टू ऑफ आर टी
एफ कॉन्स्टंट तैयार बराबर का इंटरनल एनर्जी वैल्यू. नाउ स्पेसिफिक हीट एट कॉन्स्टेंट वॉल्यूम सो दैट इज डी यू बाय डी टी ना हेला डिवाइडेड बाय टाइम तो विद रिस्पेक्ट टू टी सीवी की क्या है मतलब 5/2 ऑफ आर एल का सीवी 5/2 ऑफ आर 5/2 ऑफ आर टी डिवाइडेड बाय टी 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 गेट कैंसल सो सीवी इज इक्वल टू 5/2 ऑफ आर सीवी इज इक्वल टू 5/2 ऑफ आर. मैं सिलेक्शन अपना सीवी झालं मैं सिलेक्शन यूज करा सीपी माइनस सीवी इज इक्वल टू आर. Rearranging this equation, Cp is equal to R plus Cv. Put the values of Cv 5/2 of R. So therefore R plus 5/2 of R. So therefore Cp is equal to 7/2 of R. L ka. R common gya 1 plus 5/2 that is 7/2. Kale na arrangement kai ke liye? Cp 7/2 of R. Now specific heat ratio mu is equal to Cp by Cv. So that is value of Cp 7/2 of R and value of Cv 5/2 of R. Common terms get cancelled. So mu is equal to 7/2. This is specific heat ratio for डायटॉमिक मॉलिक्यूल डायटॉमिक गैसेस. आणि डायटॉमिक गैसेस मध्ये पण रिजिड असेल तर 7/5 रिजिड असेल तर हे सगळं कोणासाठी झालं रिजिड असेल तर नॉन रिजिड साठी व्हायब्रेशनल पण असतं व्हायब्रेट पण होऊ शकतं नॉन रिजिड साठी. त्यामुळे नॉन रिजिडची कंडिशन वेगळी असतात हे कळलं लक्षात आलं. जसं मोनॉटॉमिकचं तसंच मोनॉटॉमिकला डिग्रीज ऑफ फ्रीडम 3 घेतो 3/2 कॅव्हिटी 3/2 ऑफ आर 5/2 ऑफ आर. डायटॉमिक साठी 5 डिग्रीज ऑफ फ्रीडम 5/2 कॅव्हिटी 5/2 ऑर 7/2 कॅव्हिटी 7/2 ऑर गेट कॅन्सल 7/5. सोपं अवघड नाही आहे फक्त तुम्हाला सीपीचे व्हॅल्यूज सीव्हीचे व्हॅल्यूज आणि त्याचा रेशो हेही कळलं पाहिजे. डिग्रीज ऑफ फ्रीडम मध्ये जेवढे डिग्रीज ऑफ फ्रीडम असतात तेवढा सीव्ही असतो. डिग्रीज ऑफ फ्रीडम किती 5 आहे सीव्ही तेवढाच असणार 5/2 ऑफ आर. सीपी प्लस 1 करणार ना सीव्ही सीपी 5 च्या पुढचा 7/2 ऑफ आर असतो. मग अशी डिग्रीज ऑफ फ्रीडम 3 होते म्हणजे हा किती आलेला 3/2 ऑफ आर आला. सीपी किती आलेला 5/2 ऑफ आर आला. अशा पद्धतीने लक्षात ठेवा पाठ करू नका. त्यामुळे तुम्हाला न्यूमरिकल मध्ये कुठल्या पण व्हॅल्यूज विचारलं तर कॅल्क्युलेट करता आल्या पाहिजे. थर्मोडायनामिक्स मध्ये जे काय आपण आयसोबॅरिक आयसोकोरिक मध्ये सीव्ही एनडीटी किंवा सीपी एनडीटी फॉर्म्युला वापरलाय तर मोनोमेटिक मोनोएटॉमिक असेल तर सीव्हीची व्हॅल्यू 3/2 ऑफ आर असते आणि डायटॉमिक असेल तर सीव्हीची व्हॅल्यू 5/2 ऑफ आर असते. हे ह्याच्यावरून येते तिथले फॉर्म्युले वापरलेले. कळतंय का? चला लिहून घ्या पटकन. ठीक आहे आता नॉन रिजिड साठी डिग्रीज ऑफ फ्रीडम किती येणार एनी गेस? डायटॉमिक मध्ये रिजिड आणि नॉन रिजिड असे दोन प्रकार आहेत. आता आपण बघितले ते रिजिड साठी बघितलं सांगा. आता नॉन रिजिड साठी यायचं इफ डायटॉमिक मॉलिक्युल इज नॉन रिजिड नॉन यस श्रवण व्हेरी गुड यस व्हेरी गुड. आता नॉन रिजिड जर असतील तर डिग्रीज ऑफ फ्रीडम म्हणजे ट्रान्सलेटरीचे 3 रोटेशनलचे 2 आणि प्लस व्हायब्रेशनलचा आहे बरोबर ना. डिग्रीज ऑफ फ्रीडम 3 ट्रान्सलेशनचे 2 रोटेशनलचे आणि 1 आहे तो व्हायब्रेशनलचा आहे बरोबर का. नॉन रिजिड असतील तर ट्रान्सलेशनलचे 3 रोटेशनलचे 2 व्हायब्रेशनलचा आहे. आता तुम्ही म्हणाल टोटल 6 डिग्रीज ऑफ फ्रीडम असतील. नाही का?
डिस्ट्रीब्यूशन होते पण व्हायब्रेशनल साठी एनर्जी डिस्ट्रीब्यूशन किती असतात केबीटी असते की नाही लास्ट टाइम सांगितलंय ट्रान्सलेशनल आणि रोटेशनल घेऊन डिग्रीज ऑफ फ्रीडम किती असतात त्या दोघांसाठी हाफ ऑफ केबीटी एवढं डिस्ट्रीब्यूशन असतं ट्रान्सलेशन आणि रोटेशनल साठी पण व्हायब्रेशनल साठी डिस्ट्रीब्यूशन किती असतं व्हायब्रेशनल साठी डिस्ट्रीब्यूशन असतं ते केबीटी डिस्ट्रीब्यूशन असतं ट्रान्सलेशनल आणि रोटेशनल साठी डिस्ट्रीब्यूशन हाफ केबीटी असतं व्हायब्रेशनल साठी डिस्ट्रीब्यूशन किती असतं केबीटी असतं मग आता सॉल्व करायचे केबीटी कॉमन घ्या 5/2 + 1 मग आता किती येईल 7/2 ऑफ केबीटी येईल की नाही ही काय असते त्याची एव्हरेज एनर्जी फॉर नॉन रिजिड डायटॉमिक गॅसेस कळतंय का हे कळलं का आधी लक्षात आलं का बघा नॉन रिजिड साठी 3 ट्रान्सलेशनल 2 रोटेशनल प्लस 1 व्हायब्रेशनल असेल ट्रान्सलेशनल आणि रोटेशनल डिस्ट्रीब्युशन हाफ केबीटी असतं व्हायब्रेशनचं डिस्ट्रीब्युशन केबीटी असतं सगळ्याचं कॉम्बिनेशन केलं की आन्सर काय येतं 7/2 ऑफ केबीटी याचा आन्सर आहे आता पुढे कॅल्क्युलेट करता येईल ना तुम्हाला इंटरनल एनर्जीला इंटू एव्हरेज नंबर ने मल्टिप्लाय करा इंटरनल एनर्जी यू एव्हरेज नंबर ने मल्टिप्लाय केला इंटू एन करणार ना सो 7/2 केबीटी इंटू एव्हरेज नंबर एन सो बोल्ट्झमन कॉन्स्टंट आणि एव्हरेज नंबर आयडियल गॅस कॉन्स्टंट सो दॅट इज इक्वल टू यू इज इक्वल टू 7/2 ऑफ आर्टिमियन स्पेसिफिक हीट रेशो सीवी इज इक्वल टू DU/dt DU/dt सो दिस इज 7/2 ऑफ आर टी अपॉन टी सो सीवी इज इक्वल टू 7/2 ऑफ आर दिस इज द वैल्यू ऑफ सीवी यस यस भक्ति करेक्ट बाय यूजिंग मेस रिलेशन CP - CV इज इक्वल टू आर मेस रिलेशन CP इज इक्वल टू आर प्लस सीवी सीवी ची वैल्यू पुट करा 7/2 आर प्लस 7/2 ऑफ आर सो दिस इज 9/2 ऑफ आर दिस इज CP यस श्रवण स्पेसिफिक हीट रेशो म्यू CP / CV सो 9/2 ऑफ आर 7/2 ऑफ आर वी गेट 9/7 ऑफ आर कळतंय यस आर्या करेक्ट आता थर्ड वन बघणार आपण पॉलीएटॉमिक गॅसेस साठी आर कॅन्सल होणार बरोबर ना सीव्ही इज इक्वल सीपी ला आर आला झाला कॅन्सल होणार ठीक आहे चला आता तिसरा पॉलीएटॉमिक गॅस आहे काय असू शकेल एनी गेस काय असू शकेल बघा पॉलीएटॉमिक गॅस साठी एनी आयडिया आतापर्यंत मोनोएटॉमिक आणि डायटॉमिकला ट्रान्सलेटरी डिग्रीज ऑफ फ्रीडम 6 किंवा 7 बर ठीक आहे ट्रान्सलेटरी डिग्रीज ऑफ फ्रीडम 3 होते आणि रोटेशनल जे होते ते 2 होते 8 साक्षी 8 पॉलीएटॉमिक गॅस कन्सिस्ट ऑफ एन नंबर ऑफ मॉलिक्युल्स सो एन नंबर ऑफ मॉलिक्युल परफॉर्म एन नंबर ऑफ व्हायब्रेशन दे परफॉर्म एन नंबर ऑफ व्हायब्रेशन इन एनी डायरेक्शन आता पॉलीएटॉमिक मध्ये जनरली आपण आतापर्यंत कसं बघितलं की 3 ट्रान्सलेटरी रोटेशनल ट्रान्सलेटरी डिग्रीज ऑफ फ्रीडम आणि 2 रोटेशनल डिग्रीज ऑफ फ्रीडम पण पॉलीएटॉमिक गॅसेस मध्ये ते जे काही मॉलिक्युल्स आहेत दीज मॉलिक्युल्स आर परपेंडिक्युलर टू इच अदर सो दॅट्स वाय दे परफॉर्म दे रोटेट अबाउट 3 एक्सिस सो फॉर पॉलीएटॉमिक मॉलिक्युल्स देर आर 3
three translatory degrees of freedom, three rotational degrees of freedom, and F number of vibrational degrees of freedom. पॉलीएटॉमिकसाठी आतापर्यंत आपण नेहमी दोन ट्रान्सलेटरी डिग्रीज ऑफ फ्रीडम, दोन रोटेशनल डिग्रीज ऑफ फ्रीडम आपण टू कन्सिडर करत होतो. पण पॉलीएटॉमिक मध्ये एन नंबर ऑफ मॉलिक्युल्स असल्यामुळे ते जे काय दे आर म्युच्युअली परपेंडिक्युलर टू इच अदर, सो दे ट्रॅव्हल, दे रोटेट इन अबाउट द एनी थ्री परपेंडिक्युलर एक्सिस. सो दॅट्स व्हाय इट परफॉर्म थ्री रोटेशनल डिग्रीज ऑफ फ्रीडम, थ्री ट्रान्सलेशनल डिग्रीज ऑफ फ्रीडम, थ्री रोटेशनल डिग्रीज ऑफ फ्रीडम, आणि एन नंबर ऑफ मॉलिक्युल्स ऑफ पॉलीएटॉमिक. मग व्हायब्रेशन कुठल्याही मॉलिक्युल मधलं कसंही व्हायब्रेशन होईल. सो ड्यू टू अझम्पशन्स दे मॉलिक्युल्स आर ऑलवेज स्टेट इन रँडम मोशन, सो दे आर कोलाइड्स विथ इच अदर एज वेल एज दे कोलाइड्स विथ वॉल्स ऑफ कंटेनर. सो दीज मॉलिक्युल्स आर व्हायब्रेट इन एनी डायरेक्शन. ओके, सो देर आर एफ व्हायब्रेशनल डिग्रीज ऑफ फ्रीडम, तीन ट्रान्सलेशनल डिग्रीज ऑफ फ्रीडम, तीन रोटेशनल डिग्रीज ऑफ फ्रीडम, आणि एफ नंबर ऑफ ट्रान्सलेशनल डिग्रीज ऑफ फ्रीडम. ओके, क्लियर? आता कॅल्क्युलेट करता येईल का याच्यावरून ट्रान्सलेशनला किती एनर्जी डिस्ट्रीब्युट होते? हाफ कॅव्हिटी. रोटेशनला किती डिस्ट्रीब्युट होते? हाफ कॅव्हिटी. आणि व्हायब्रेशनला किती डिस्ट्रीब्युट होते? फक्त कॅव्हिटी. बरोबर का? येस आर्या. म्हणजे आपली जी काय आपण आता इथे एनर्जी जी काय कॅल्क्युलेट करणार ती ऍव्हरेज एनर्जी काय असणार आपली? एवरेज एनर्जी इज इक्वल टू किती आहे? तीन ट्रान्सलेशनल, तीन रोटेशनल आणि एफ नंबर ऑफ व्हायब्रेशनल ना. तीन ट्रान्सलेशनल, तीन रोटेशनल आणि एफ नंबर ऑफ व्हायब्रेशनल. पण ट्रान्सलेशनला डिस्ट्रीब्युशन किती असतं? हाफ ऑफ केव्हीटी असतं. रोटेशनलला थ्री इंटू हाफ ऑफ केव्हीटी असतं आणि व्हायब्रेशनलला F into KBT असते. ट्रान्सलेशनला हाफ केबीटी, रोटेशनलला हाफ केबीटी, व्हायब्रेशनलला केबीटी. F into KBT. सिम्प्लिफाय करा. केबीटी कॉमन काढूया का? केबीटी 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 कॉमन काढूया. सो इट इज 3/2 + 3/2 + F. किती येते याचे कॅल्क्युलेशन? दिस इज 3/2, दिस इज 3/2 अँड दिस इज F. 3/2 = 3 + 3 = 6, 6/2 = 3, 3/2 KBT, 3/2 KBT म्हणजे 3 आहे का दोघांचे मिळून? सो देअरफॉर एवरेज एनर्जी इज इक्वल टू KBT इंटू 3 + F आहे का? 3 KBT + 3 F. येस साक्षी, 3 KBT KBT कॉमन घेतलं, 3 + F येईल. मग इंटरनल एनर्जी काय आहे? इंटरनल एनर्जी यू अवोगाड्रो नंबर ने मल्टिप्लाई करना. सो एन ए इंटू के बी टी 3 + F. मग अवोगाड्रो नंबर ने आपण जर मल्टिप्लाय केलं तर आयडियल गॅस कॉन्स्टंट आर मिळेल. सो इंटरनल एनर्जी यू इज इक्वल टू 3 + F ऑफ आर टी मिळेल का? 3 + F ऑफ आर टी. येस आर्या. नाउ स्पेसिफिक हीट रेशो, सॉरी स्पेसिफिक हीट एट कॉन्स्टंट वॉल्यूम सीवी. सो डीवी बाय डीटी, सो सीवी इज इक्वल टू 3 + F इंटू आर. मेस रिलेशन सीपी माइनस सीवी इज इक्वल टू आर. सो सीपी इज इक्वल टू आर प्लस सीवी आहे. सीपी इज इक्वल टू आर प्लस सीवी. मग सीवी पुट करा ना त्या ठिकाणी. दिसतंय का बोर्ड वरच? दिसतंय का बघा, मी कॅमेरा शिफ्ट करते सगळा बोर्ड कव्हर. सीपी इज इक्वल टू आर प्लस सीवी किती आलाय? 3 + F इंटू आर ना. 3 + 1 = 4 येईल का? मग सो दॅट इज 4 + F इंटू आर हा सीपी मिळेल. सो स्पेसिफिक इक्वेशन म्यू इज इक्वल टू सीपी बाय सीवी. सीपी इज 4 + F इंटू आर आणि सीवी इज 3 + F
plus F. Mu is equal to 4 plus F upon V plus F. Polyatomic gas molecule. Monatomic law 5 by 3. Diatomic mathe rigid asel ta 7 by 5. Non-rigid asel ta 9 by 7. And polyatomic law 4 plus F divided by 3 plus F. Okay? कळलं का बघा लक्षात आलं का चला लिहून घ्या ओके मक्ती वेरी गुड ती फक्त तुम्हाला म्यूच्युअल व्हॅल्यूज नाही सीपी आणि सीव्ही लक्षात ठेवा म्युच्युअल रेशियो घ्यायचा आहे डिग्रीज ऑफ फ्रीडम वरला सीव्ही आधी काढतो आणि मग सीपी ते नाही का कळलं साक्षी मी इथं लिहिते बघ आर प्लस थ्री प्लस एफ इंटू आर आहे ना सो आर प्लस थ्री प्लस एफ ला ब्रैकेट मल्टीप्लाई करती किती आहे बघ थ्री आर प्लस एफ आर येते नाही आर ने मल्टीप्लाई केलं तर आर प्लस थ्री आर किती आलं फोर आर आलं प्लस आर एफ म्हणजे आर कॉमन घ्या ब्रॅकेट मध्ये काय राहील फोर प्लस एफ राहील ना या ब्रॅकेटला आर ने मल्टीप्लाई केलं मग आर प्लस थ्री आर आलं आर प्लस थ्री आर म्हणजे फोर आर ओके आता कळलं ठीक आहे तुम्हाला डिग्रीज ऑफ फ्रीडम कळलं असेल ना बाकी याच्यामध्ये काय अवघड नाही एमसीक्यू साठी न्यूमरिकल्स मध्ये हा व्हॅल्यू महत्त्वाचा आहे सो बी प्रिपेअर व्हेरी वेल सीव्ही ची व्हॅल्यू सीपी ची व्हॅल्यू आणि म्यू ची व्हॅल्यू म्यू काय दोघांचं रेशो घ्यायचं आणि सीपी सीपी मॅस रेशो काढायचा सीव्ही डिग्रीज ऑफ फ्रीडम वरून लक्षात ट्रान्सलेटरी असेल तर हाफ केबीटी डिस्ट्रीब्युशन असतो रोटेशनल साठी पण हाफ केबीटी केबीटी आणि व्हायब्रेशनल साठी केबीटी डिस्ट्रीब्युशन ओके डन आदित्य कुठल्या क्लासेस मध्ये घेतला असं सांग जरा आयुष थर्ड पीडीएफ आज सेंड करायचा प्रयत्न करते कायनेटिक एनर्जी पण पीडीएफ सेंड केले ना आता त्याच्यामध्ये मॅस रिलेशन इंट्रोड्यूस करायचं आदित्य मला त्याचा फोटो काढून पाठव थर्मोडायनेमिक्स मध्ये कोणता न्यूमरिकल्स मानतोय त्याचा फोटो काढून व्हॉट्सअपला कर ठीक आहे तर अप टू दिस कन्सेप्ट टॉपिकचं नाव कसं आपलं कायनेटिक थिअरी ऑफ गॅसेस अँड रेडिएशन तर कायनेटिक थिअरी ऑफ गॅसेस पर्यंत जो काही पार्ट आहे तो इथपर्यंत आपला कम्प्लीट झालेला उद्याच्या लेक्चर पासून जो रेडिएशनचा पुढचा पार्ट आहे तो रेडिएशनचा पार्ट आपण उद्याच्या लेक्चर पासून स्टार्ट करणार मला अगदी असं वाटतंय की कायनेटिक थिअरी ऑफ गॅसेस आणि रेडिएशन असं दोन टॉपिक होतात आता कायनेटिक थिअरी ऑफ गॅसेसशी रिलेटेड जे काही कन्सेप्ट आहेत ते कन्सेप्ट इथपर्यंत झाले तर या कन्सेप्टशी रिलेटेड न्यूमरिकल सॉल्व करायचे का आधी आपण आणि मग रेडिएशनचा कन्सेप्ट होऊन त्याची न्यूमरिकल सॉल्व करू नाहीतर तुम्ही म्हणत असं अख्खा टॉपिक संपू दे तर तसंही करूया टॉपिक संपू म्हणजे न्यूमरिकल घेतले तर जे काय आता फॉर्म्युला आपण सगळे बघितले प्रेशरचं बघितलंय कायनेटिक एनर्जीचे वेगवेगळे फॉर्म्युले बघितले त्या सगळ्याचं युटिलायझेशन फॉर्म्युलेमध्ये कसं होईल हे तुम्हाला क्लिअर होईल